आताच केंद्र सरकारने 23 डिसेंबरला सोया पेंडवर स्टॉक लिमिट अध्यक्ष महोदय जाहीर केलेली आहे। केंद्र सरकारने 23 डिसेंबरला मी आपल्या माध्यमातून आपल्या सरकारचं लक्ष याचं वेधू इच्छितो की आता जर ह्या स्टॉक लिमिटच्या प्रसंगी आज सोयाबीन शेतकरी चांगल्या पद्धतीच्याकडे पीक आलेलं आहे। मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीन उत्पादन होतं आणि अशी जर स्टॉक लिमिट अध्यक्ष महोदय केंद्र शासनाची लावलेली आहे, जर ही आता या बाजारात जर आली तर सोयाबीनचा शेतकरी हवालदिल राहिल्याशिवाय राहणार नाही अध्यक्ष महोदय। आणि मला आपल्या माध्यमातून आपल्या सरकारला विनंती करायची आहे की गेल्या 2 महिन्यापूर्वी देखील अशी स्टॉक लिमिट सोयाबीन आली होती। त्यावेळेस मध्य प्रदेश सरकार आणि महाराष्ट्र शासनाने ही स्टॉक लिमिट लागू केली नव्हती, म्हणून बाजारात सोयाबीनचे भाव टिकून राहिले होते। मला आज परत आपल्या माध्यमातून महाविकास आघाडी सरकारला विनंती करायची आहे की जी महाविकास आघाडी सरकार शेतकऱ्याच्या हितासाठी नेहमी शेतकऱ्याच्या मागे खंबीरपणे उभे आहे, तर ह्याही विषयावर सरकारने विचार करावा आणि स्टॉक लिमिट लावू नये, जेणेकरून सोयाबीन जे आता शेतकऱ्याकडे आहे त्या शेतकऱ्याच्या सोयाबीनचा भाव टिकून राहील। आणि आज आपल्या माध्यमातून सभागृहाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय शेतकऱ्याला हा मेसेज जाणं फार अतिशय गरजेचं आहे की शेतकऱ्याकडे व्यापारी किंवा सगळ्यांकडे ही सुरक्षा आहे। महाविकास आघाडी सरकारचं कवच आहे। केंद्र सरकारने किती जरी प्रयत्न केले तरी महाविकास आघाडी सरकार आपल्या शेतकऱ्याच्या मागे खंबीरपणे उभा आहे। अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून एवढी विनंती या सरकारला करतो। धन्यवाद।